स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी आज निघावून स्वागत करतो. आजचा नवीन दिवस नवीन ब्लॉग राहिला चालू. तर पाणी येऊ लागला सध्या. इथं मच्छी माझी उभे येतात आणि मी तसं तरी घेऊन उभा आहे. आता वाजली 1 वाजलेला आहे, कारण की एकच वाजलेला आहे. कारण काहून दिवस वाजणार 1 वाजणार नाही का दिवसाला बरोबर नाही झालं, कारण की मी बनालो. तर आजचा सीन असा आहे की जिंबल आलेलं नाही. काल येणार आज नाही आला. ऑर्डर दिलेली आहे कारण की पण माझा हात दुखते नाही या कधी कधी, त्यासाठी मी आज ब्लॉकला उशीर झाला. कारण की पाणी आल्यावर मशी थोडा उशीर झाला, सगळ्या गोष्टी उशीर झाला. म्हणून मी भेटतो तुम्हाला वरी गेल्यावर पाणी नाही गेल्यावर. तिथं 3 वाजलेले इथं, कारण की आज पाणी चालू दिवसभर बी चालू, आता कमी झाला. मिळी चालूच आहे. पहाटेपासून पाणी चालू आहे. आता काहीतरी कमी झालेलं आहे, कारण आभाळ आता काय ना, आता तरी चालू आहे जरा जरा. आजचा ब्लॉग काय मोठा होणार नाही मला असं वाटते. आजचा ब्लॉग इथेच खतम होत आहे. माझी म्हैस कोण नेली ती खरं खरं सांगा, कारण की माझी म्हैस पळून खरं खरं सांगा तुमची तू कोण नेली. हां, मी भेटतो तुम्हाला उद्याच्या 4 वाजता. हा ब्लॉग 2 मिनिटाचा अपलोड होऊन जाईल 4-5 वाजता. तर माझी म्हैस कोण नेली खरं सांगा हां कमेंटमध्ये. इथेच खतम होत आहे. टाटा अँड बाय बाय.